വിദ്യാർത്ഥി മിത്രം അച്ചാത്ത ശികളപ്പ ഇവിടെ ചേർന്നത് ആദിവാസി ധർമ്മ ആചരണാച്ച പ്രകാരം असं त्याचं इंग्लिशमध्ये ना आदिवासीच्या धार्मिक श्रद्धा आदिवासीचे धार्मिक विधी हे आपण पाहिल्यानंतर आदिवासी धर्माचं आचरण कोणत्या पद्धतीने करतात धर्म आचरणाच्या पद्धती त्यांच्या कोणकोणत्या आहेत कोणकोणत्या पद्धतीनुसार ते धर्माचं आचरण करतात हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर आदिवासी लोक आपली कुलदैवताला म्हणतात कुलदैवताचा अंगावर गुणगुण घेतात त्याच्याविषयी त्यांच्या मनात खूप मोठी श्रद्धा असते त्यांच्या घरावर ते कुलदैवताचं चित्र ठेवतात दारावर मांडतात आणि पुढच्या पिढीला आपल्या कुलदैवता संबंधीची माहिती सांगतात. हे सगळं करत असताना त्या कुलदैवताविषयी असलेली त्यांची श्रद्धा आणि कुलदैवताला आपल्या प्रसन्न करण्यासाठी केले जाणारे विधी आणि हेच त्यांच्या धार्मिक आचरणाचा जीवनाचा एक भाग आहे असं लक्षात येत असत. तर आदिवासी लोक धार्मिक आचरण कशा पद्धतीने करतात कोणकोणत्या पद्धतीने करतात हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर आदिवासी लोक धार्मिक आचरण चार पाच पद्धतीने करतात असं सामाजिक मानव संस्थाच्या अध्ययन करणाऱ्या संशोधकांना फील्डवर करताना लक्षात आहे. नेमकं कोणकोणत्या पद्धतीचं ते आचरण करतात हे जर आपल्याला लक्ष घ्यायचं असेल त्यांच्या आचरणाच्या वेगवेगळे प्रकार आपल्याला लक्ष घेणं गरजेचं आहे. तर आदिवासींच्या आचरणाची पहिली पद्धत आहे प्रार्थना करणे. तर आदिवासी लोक हे आपलं जे कुलदैवत आहे आपल्या कुलदैवताला मनापासून मानत असतात त्याची पूजा अर्चा करत असतात होमहवन करत असतात आणि मग हे कुलदैवतांना कुलदैवताला प्रसन्न करून घेण्यासाठी त्याला आपलंसं करून घेण्यासाठी ते व्यक्तिगत पूजा करतात तसेच ते कुलदैवताची सामूहिक पूजा करतात. कारण काही कुलदैवत काही एका व्यक्तीचं नसतं पूर्ण परिसरातल्या वेगवेगळ्या जमातीचं म्हणजे मेळघाटमधल्या वेगवेगळ्या जमातीचं कुलदैवत एकच असतं कोकणातल्या जमातीचं कुलदैवत एकच असतं मग ते एकत्र कुलदैवताची ते पूजा करतात आणि पूजा करत असताना व्यक्तिगत पूजा आणि सामूहिक पूजा अशा दोन प्रकारच्या पूजा करून ते आपल्या कुलदैवताला प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करत असतात. व्यक्तिगत पूजा करत असताना आपलं हित व्हावं हा त्यांचा उद्देश असतो आणि सामूहिक पूजा करत असताना आपल्या जमातीवर कोणतं संकट येऊ नये आपल्या जमातीला काही अडचणी येऊ नये आपल्या जमातीवरचं संकट टाळलं जावं यासाठी ते प्रार्थना करताना दिसतात. तर दुसरं आहे कुलदैव आचरणाचा प्रकार दुसरा आहे यज्ञ करणे. म्हणजे यज्ञ हा आपल्या ग्रामीण समुदायामध्ये देखील केला जात असतो आणि यज्ञ करण्यामागचा उद्देश वास्तुशांतीच्या वेळी यज्ञ आपल्याकडे केला जात असतो लग्न समारंभाच्या वेळी यज्ञ केला जात असतो वेगवेगळ्या समारंभाच्या वेळी यज्ञ करून त्याच्यामध्ये ज्या काही चंदनाचं लाकूड असेल तूप असेल याचं होम हवन करून आपल्या सभोवतालच्या परिसराला प्रसन्न करण्याचा प्रयत्न या यज्ञामधून केला जात असतो. याच पद्धतीचा यज्ञ आदिवासींमध्ये देखील केला जात असतो आणि यज्ञ करत असताना हे लोक त्या यज्ञामध्ये काही वस्तू टाकतात तसेच या यज्ञामध्ये काही प्राण्यांचा बळी सुद्धा देत असतात की वेगवेगळ्या देवदेवतांना पूजा करताना ते यज्ञ करण्याचं कबूल करतात आणि मग ते बोकड्यांचा कोंबड्यांचा बळी देतात आणि मग त्या ठिकाणी त्यांचा धार्मिक विधी यज्ञ सुरू असतो आणि मग त्या यज्ञामध्ये ते नृत्य करतात म्युझिक वाजवतात डान्स करतात म्हणजे अशा पद्धतीनं यज्ञ आदिवासीमध्ये केले जातात. हे यज्ञामधून जमातीवरचं संकट दूर करण्यासाठी प्रार्थना केली जात असते असं लक्षात येतं. त्याच्यानंतर आदिवासी लोक धर्माचं आचरण करत असताना धार्मिक विधी करत असतात पण धार्मिक विधी करत असताना फक्त मला वाटलं म्हणून धार्मिक विधी न करता आदिवासी लोक आपल्या शामनाकडे भगताकडे जात असतात जमातीच्या आणि त्या जमातीच्या भक्ताकडे जाऊन धार्मिक विधी कोणता करायचा कशा पद्धतीने करायचा या संबंधी ते माहिती घेत असतात आणि मग त्याच्याकडून माहिती घेत असताना आपल्या श्यामनावर आणि भक्तावर त्यांची खूप मोठी श्रद्धा असते आणि या भक्तामध्ये श्यामनामध्ये एक दैवी शक्ती आहे आणि दैवी शक्ती त्याच्यामध्ये असते आणि ती शक्ती प्राप्त झालेला व्यक्ती
आपल्याला काही गोष्टी सांगत असतो, मार्गदर्शन करत असतो, अशा पद्धतीची श्रद्धा त्यांच्यामध्ये असते. आणि त्यांनी सांगितलेला यज्ञ निधी आपल्याला करणं गरजेचं आहे आणि त्याच्यातून आपल्या जमातीवरचं संकट दूर होईल, आपल्याला यश येईल, शुभ संकेत निर्माण होतील, अशा पद्धतीची त्यांची श्रद्धा असते. म्हणून भक्तांना ज्या पद्धतीनं निधी करायला सांगितला त्या पद्धतीनं ते विधी करत असतात. बऱ्याच वेळा हा विधी करताना त्यांना पाच पाच लोकरे कापणे, पशुबळी देणे, खर्च करणे, जमातीच्या वेगवेगळ्या जमातीच्या लोकांना बोलवणे, मोठा सण समारंभ करणे हे कधी कधी परवडत नसतं, तरी देखील हे लोक त्याच्यावर खूप मोठा खर्च करतात. कारण का हे करणं गरजेचं आहे अशी श्रद्धा त्या श्रावणाने भक्ताने त्यांच्यावर निर्माण केलेली असते. आणि या श्रद्धेच्या बाहेर आदिवासी वेगळा विचार करत नाही, त्यामुळे तो येत नाही. कर्ज काढून, कर्जबाजारी होऊन, दारिद्र्यात जीवन म्हणून ते चांगल्या पद्धतीने आनंदाने करतात असं लक्षात येत असतं. त्याच्यानंतर आदिवासी धर्माचं आचरण करत असताना नुसतं आचरणच करत नाही तर त्याचे काही निषेध नाही. म्हणजे धर्माची विभागणीच पवित्र अपवित्रतेमध्ये झालेली आहे. जगातल्या जी सगळ्या वस्तू आहेत, श्रद्धा आहेत, त्याच्यामध्ये पवित्र अपवित्रता ही फार मोठी गोष्ट आहे. की काही गोष्टीला धर्मानं पवित्र मानलं, काही गोष्टींना अपवित्र मानलं, तर मग याच्यामध्ये निषेध नियम धर्मामध्ये आहे, त्यांच्या आचरणामध्ये आहे की नेमकं कोणत्या दिवशी कधी कोणत्या वेळी काय करावं या गोष्टीला फार महत्व दिलेलं आहे. की आपल्या ग्रामीण समुदायामध्ये देखील प्रत्येक कार्य करत असताना, शेतातली पेरणी करत असताना, कापणी करत असताना, मळणी करत असताना कोणत्या दिवशी करावे, कोणत्या दिवशी करू नये या संबंधीचे अनेक निषेध नियम असतात. तशाच पद्धतीने आदिवासीमध्ये देखील धर्माचं पालन करत असताना, धर्माची पूजा अर्चा करत असताना, श्रद्धा बाळगत असताना त्याच्यामुळे काही निषेध नियम असतात आणि त्या निषेध नियमांचं ते पालन करत असतात. ते मांसाहार जरी करत असतील तरी एखाद्या व्यक्ती सोमवारी करत नाही, एखाद्या व्यक्ती शनिवारी करत नाही, एखाद्या व्यक्ती गुरुवारी करत नाही, तर अशा पद्धतीचे निषेध नियम, आम्ही गुरुवारी खात नाही अशा पद्धतीचे निषेध नियम आपल्या ग्रामीण लोकांमध्ये सुद्धा असतात. तर आम्ही विद्यापीठामध्ये शिकत असताना पाहिलं की गुरुवार धरणारे, सोमवार धरणारे, शनिवार धरणारे, रविवार धरणारे मुलं आम्ही पाहिले आणि मग आम्ही बुधवार धरला. बुधवारी असं धरला की हा वार कोणीच पकडत नाही म्हणून आम्ही बुधवार धरला. आणि मग आम्हाला एक दिवसाचा उपवास आम्हाला आरोग्याच्या दृष्टीनं करायचा होता. तर ही धर्माची श्रद्धा नसली तर ही कुठलीतरी एक श्रद्धाच आहे. तर या पद्धतीनं सोमवारी एकादशी दिवशी वेगवेगळ्या सण समारंभाच्या वेळी कोणतं आचरण करायचं, कोणतं आचरण करायचं नाही या संबंधीचे काही निषेध नियम आदिवासीमध्ये असतात आणि त्याचं पालन ते मनोभावे करत असतात. ग्रामीण आणि नागरी समुदायात गेलो निषेध नियमांचं पालन इतक्या काटेकोरपणे करत नाही जितक्या काटेकोरपणे आदिवासी लोक करताना दिसत असतात. तर या पद्धतीने आदिवासी धर्म आचरणाच्या ज्या काही पद्धती आहेत, धर्म आचरणाचे जे काही प्रकार आहेत, हे चार प्रकार हे या पद्धतीने आपल्याला मांडणी करणं गरजेचं आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.